नमस्कार, आज आपण वसमत येथील लाल पोतू गार्मेंट अँड न्यू बॉर्न गॅलरी या शॉप मध्ये आलेलो आहोत आणि हे शॉप नव्याने सुरू झालेले आहे। जसे लहान बाळ अगदी क्यूट असतात तसे त्यांचे सामानही खूप कलरफुल छोटे छोटे आणि खूप छान असतात। तर या शॉप मध्ये लहान बाळापासून ते 10 ते 12 वर्षांच्या लेकरांपर्यंत सर्व सामान मिळते। आज आपण वसमत येथील लाल पोतू कलेक्शन मध्ये आलेलो आहोत। खरं तर सर्वच महिलांना जेव्हा बाळ पहिल्या दिवशी असतं तेव्हा बाळाला काय वापरावं आणि बाळाच्या स्किनसाठी कोणती गोष्ट चांगली असेल हे सगळ्यांनाच प्रश्न पडलेले असतात। तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ताईंकडून जाणून घेणार आहोत की पहिल्या दिवशी बाळाला कोणत्या कापड कसे कापड वापरले पाहिजे आणि मम्मीला इझी जाण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी असतात ते संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। तर ताईकडे खूप व्हरायटीचे आणि सर्व जवळपास बाळाला जे काय लागते ते सर्व आहे। तर आता आपण पाहूयात पहिल्या दिवशी लागणाऱ्या बाळासाठी गोष्टी। आपल्याला पहिल्या दिवशी तर मराठवाड्यामध्ये तर नवीन नवीन तर काही यूज करण्यातच येत नाही, तरी पण आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहे। पहिल्या दिवशी लागणारं ब्लँकेट आहे बाळासाठी आणि या टाईप पिलो आहे। थोडंसं मम्माला इझी जाण्यासाठी ही पिलो आहे। इथे साईडला पिलोज आहे म्हणजे बाळाचं बॅलन्स आउट होऊ नये। ही पिलो आहे। पहिल्या दिवशी लागणारं सध्या तरी बऱ्यापैकी पेशंटचं सी सेक्शन होत आहे मम्माचं, त्याच्यामुळे बसायला थोडंसं अवघड जातं बाळाला घेण्यासाठी। त्यासाठी हे इझीमध्ये हुप्प म्हणतात याला, इझीमध्ये हे पण आहे आणि याच पॅटर्नमध्ये फीडिंग पिलो पण आहे। या फीडिंग पिलोचंही बॅक पेनसाठी वगैरे मम्माला थोडासा प्रॉब्लेम येतो तर बॅक पेनही बऱ्यापैकी इझीमध्ये जातात यासाठी आणि मम्मालाही थोडंसं कॅरी करायला इझी जातं। लागणाऱ्या गोष्टी तर सगळ्याच आहेत, सॉक्स आहेत बाळांचे, लंगोट आहेत बाळाला लागणारे पहिल्या दिवशी छोटे छोटे, याच्यात सगळ्याच व्हरायटी भेटतील 0 पासून MLXL पर्यंत। टोपीज आहेत वेगवेगळ्या, याच्यात साईज आहेत व्हरायटीज। ह्याचे जे कापड आहे हे एकदम सॉफ्टमध्ये आपण होजेरीमध्ये वापरतो, एकदम बाळासाठी सॉफ्ट आहे सॉफ्टमध्ये, बाळासाठी चांगल्या चांगल्या ब्रँडचे ड्रेसेस आहेत, एकदम 0 साईजमध्ये ड्रेस आहेत। सॉक्स आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, फॅन्सीमध्ये थोडेसे सॉफ्टमध्ये। हँड ग्लोव्ज आहे, पहिल्या दिवशी थोडे बाळाचे नेल्स वगैरे ते मारून घेतात नखं वगैरे, तर त्याच्यासाठी हँड ग्लोव्ज पण आहेत बाळांसाठी। बाळासाठी टॉवेल पण आहे सॉफ्टमध्ये। वेगवेगळ्या कलर्समध्ये वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये टॉवेल्स पण आहे। मम्माला थोडंसं हार्ड जाऊ नये म्हणून हे सॅडल पण आहे बाळाला यामध्ये आंघोळ करून ठेवून इथे पाय टाकून बाळाला रॅप करता येईल। हे सॅडल पण आहे। अजून हां ज्याला सवय नसेल त्याच्यासाठी आहे। अजून बेडवर टाकण्यासाठी बऱ्याचशा गोष्टी आहेत। हे कुठे बाहेर सुरुवातीच्या काही दिवसात बाळाला बऱ्याच वेळेस हॉस्पिटलमध्ये न्यायचं काम पडतं, लसीकरण असतात वेगवेगळे, त्यासाठी थोडंसं इझीमध्ये बाळाला कॅरी करण्यासाठी पण या गोष्टी आहेत। याच्यात ठेवून 2-in-1 यूज, एकदम स्मूथ आहे, एकदम मुलायम आहे, हे बाळाला एकदम सॉफ्ट वाटेल याच्यावर। या टाईपमध्ये मम्मा कॅरी करून घेऊ शकते। हो याच्यात अजून बाळासाठी याच्यात अजून हा एक प्रकार आहे वेगळ्या व्हरायटीचा, म्हणजे हा चैनमध्ये येईल, खाली गादी आहे, याच्यामध्ये ॲडजस्ट करून मम्मा हे यूज करू शकते बाळाला, आणि गादी पण आहे। थोडंसं सुरुवातीच्या काही दिवशी बाळांना शांत निवांत झोप लागावी म्हणून या टाईप गादी पण आहे। वेगवेगळ्या व्हरायटीजचे ड्रेसेस पण आहेत,
मोठ्याला याला जंपसूट म्हणतात किंवा थोडंसं क्रम्परही म्हणतात. याच्यातही वेगवेगळ्या डिझाईन्स वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत. हे अटॅच आहे, वेगळी पॅन्ट घालण्याची गरज नाही आहे. घालते वेळेस याला इथून बटन्स आहेत, इझीमधून आहे, खालून बटन्स आहेत. तुमचं डायपरही ॲडजस्ट होऊन जाईल यामध्ये. बाळासाठी मच्छर वगैरे कम्फर्टेबल आहे एकदम. ही ड्राय मॅट आहे. बाळांनी सू केल्यावर म्हणजे त्यांना ओलंही नाही लागणार, ओलंही नाही वाटणार आणि खाले भिजणारही नाही. नरममध्ये आहे हे, सॉफ्टमध्ये ड्राय मॅट आहे. याच्यात कॉटनमध्ये पण आहे, थोडंसं म्हणजे पन्नी किंवा मेन कापडमध्ये पण असल्यासारखं आहे. व्हरायटीज भरपूर आहेत याच्यामध्ये. मम्मा चॉईस होता. बाळाला लागणारे पूर्ण ॲक्सेसरीज पण आहेत आपल्याकडे. दुधाच्या बॉटल्सपासून रेड व्हाईट कप, निप्पल, टीथर, ब्रश, स्पून्स आहेत वेगवेगळ्या बॉटल्स पण आहेत. सगळ्या ब्रँड्स यूज करतो आपण, लोकल काहीच करत नाही. पहिल्या दिवशीपासून लागणारे बाळ बॉटल्स आहेत. बॉटल्ससाठी ब्रश ठेवतो आपण सुरुवातीला. बाळासाठी हे नसल ड्रॉप पण आहे. वेगवेगळ्या बॉटल्सच्या वेगवेगळ्या प्राईज आहेत आपल्याकडे. बाकी साबण, सोप वगैरे, शॅम्पूज सगळ्या गोष्टी घेतली. जनरली लहान बाळ साबण यूज करतात. आपण सध्या आता जॉन्सन्स किंवा हिमालयाचे जास्तीत जास्त चालतात. ते मिमी पण आहे आणि टेडी बार म्हणून एक सोप आहे, तीही आपण बऱ्यापैकी तीच देतो. आणि हे झोई स्टँड आहे. बाळाला लागते ती झोई स्टँड आहे. हे ॲडजस्टमेंटचं आहे, मम्मीने कुठे ॲडजस्ट करून आणि लाईट वेट आहे कुठे आपण घेऊन जाऊ शकतो. म्हणजे कोल्ड वगैरे फोटिंग आपल्याला जर लाईट असेल तर ॲडजस्ट करून घेऊ शकतो. आपलं काम झाल्यामध्ये कोल्ड ठेवू शकतो. आणि हे तर प्राईस किती आहे? माझं नाव तुषार लालपोतू, दुकानाचं नाव लालपोतू गारमेंट्स अँड न्यू बॉर्न गॅलरी. आमच्याकडं पूर्ण लहान बाळ जन्मल्यापासून तर 10-12 वर्षापर्यंत जे पण लागते लहान बाळाकरता ते सर्व आयटम आमच्याकडे भेटतात. रेग्युलर जे वापरतात कपडे बाळाकरता ते पूर्ण आयटम भेटतात आमच्याकडे. हे ॲड्रेस लालपोतू गारमेंट्स अँड न्यू बॉर्न गॅलरी, लालपोतू कॉम्प्लेक्स, मामा चौक, वसमत. आमचं दुकान सुरू होऊन 10 महिने झालेले. पुढच्या महिन्यात ऑगस्टमध्ये आम्हाला 1 वर्ष होते कंप्लीट दुकानला. या वसमतमध्ये जे लहान बाळासाठी जी खरेदी करण्यासाठी आहे ते पहिलं तुमचं शॉप आहे? हां, यस. लहान बाळा जे पण पूर्ण भेटते ते आमचंच शॉप आहे पहिले पासून. त्याच्या पहिले दुकान असं नाही ना वसमत आपण दुकान. एकदम छान रिस्पॉन्स आहे आम्हाला. आम्ही दुकान टाकल्यापासून आमच्याकडे म्हणजे जे जुने कस्टमर आहे ते पण डबल कस्टमर आले आमच्याकडे. आणि ते पण दुसऱ्या कस्टमरला सांगायले की इथे दुकान खूप छान आहे, इथे लहान बाळाचं पूर्ण सामान चांगल्या क्वालिटीचं भेटते. एकदम छान रिस्पॉन्स आहे आमचा. आम्ही वसमतचेच आहोत. आम्ही इथे रेग्युलर कस्टमर आहोत. आम्ही नेहमी इथूनच खरेदी करतो. एकदम रिजनेबल आणि ॲफोर्डेबल प्राईजमध्ये सर्व काही वस्तू मिळतात. लेडीजसाठी टी शर्ट, नाईट पॅन्ट्स. तुम्हीही इथे येऊन एकदा व्हिजिट करा. खूप खूप चांगले आहेत इथले सगळे. जसं जे यूज करतं का त्याच्यासाठी तसंच सगळं काही. जे फिटिंगचे टॉप यूज करतं त्याच्यासाठी फिटिंगचे टॉप आहेत. गाऊन यूज करतं त्याच्यासाठी गाऊन आहेत. नाईट ड्रेस यूज करतं त्याच्यासाठी नाईट ड्रेस पण आहे फिटिंगमध्येच. तर आजचा हा व्हिडिओ आपल्या सर्वांना कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.